मला ही आज ही गैरसमज जो आहे ना पहिल्यांदा काढून टाकायचा आहे की शाडूचा गणपती हा पर्यावरण पूरक आहे आणि प्लास्टर ऑफ पॅरिस हा पर्यावरण पूरक नाहीये. दोन्हीही अतिशय घातक आहेत जेव्हा नैसर्गिक स्रोतामध्ये जातात तेव्हा. नमस्कार, मी शैलजा देशपांडे, जीवित नदी या संस्थेची कार्यकर्ती. आम्ही नदी पुनरुज्जीवनावर काम करतो. सध्याची नदीची परिस्थिती काय आहे ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि गणेश उत्सवाच्या वेळेस बऱ्याच वेळेला बोललं जातं की प्रदूषण नदीचं वाढतं आहे, की धर्मशास्त्राप्रमाणे गणपतीची मूर्ती ही आपल्या अंगठ्याच्या पेक्षा मोठी असलीच नाही पाहिजे. ती माती जी आहे ती नदीच्या काठावरची काढून आणून त्याची पूजा करून पुन्हा ती निसर्गातून काढलेली गोष्ट निसर्गाला परत द्यायची, या भावनेनी पुन्हा ती तिला अर्पण करायची असते. तर आत्ताच शैलाने सांगितलं की आपल्या प्रथेप्रमाणे अंगठ्याच्या आकाराचा गणपती हा शास्त्रीयपूरक आहे. पण झालं कसं की सगळे लोक हे करतीलच असं नाही. आणि आपल्या मार्केटमध्ये सुंदर सुबक अशा प्लास्टर पॅरिसच्या गणपतीच्या मूर्त्या मिळायला लागल्या. लोकांनी त्या खरेदी केल्या. पण प्रॉब्लेम काय होता की प्लास्टर पॅरिस हे नैसर्गिक आहेच आहे, पण ते आपल्या नदीमध्ये सापडतं का? तर नाही. म्हणून त्याला नदीमध्ये आपण इमर्शन करायचं का त्याचं? तर नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की प्लास्टर पॅरिसवर चढणारे जे रंग आहेत ते अत्यंत घातक आहेत आणि त्या पाण्यामध्ये ते मिसळतात आणि ते खूप घातक ह्या नदीला असू शकतात. मग नंतर काय झालं की लोकांना असं वाटायला लागलं की प्लास्टर पॅरिस हा प्रॉब्लेमॅटिक आहे, तर मग आपण शाडू मातीचे गणपती करू. पण शाडू माती खरंच नैसर्गिक आहे का? आहे, पण ती येते गुजरातवरनं. ती पण आपल्या नदीमध्ये कुठे सापडत नाही. प्लास्टर ऑफ पॅरिस डिसइंटिग्रेट किंवा डिझॉल्व्ह होत नाही म्हणून तो अडथळा करतो प्रवाहाला, असा एक समज आहे. आणि जर प्लास्टर ऑफ पॅरिसचा गणपती उचलून काढून घेतला तर ते 100% रिसायकल होऊ शकतं. ट्रक लोड करून तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसच्या कारखान्यांमध्ये पाठवलेत तर बिल्डिंग इंडस्ट्रीमध्ये जे POP म्हणून वापरलं जातं त्याच्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो. त्याच्या उलट शाडू किंवा माती, चिकट माती जर पाण्यामध्ये मिसळली ही पण विरघळत नाही. तुम्ही जर संथ पाण्यामध्ये माती ठेवलीत आणि त्याला संथ केलं तर माती खाली बसते. नदीमध्ये वाळू असली पाहिजे जी पाण्याला गाळता आली पाहिजे. त्या वाळूवर जर ही शाडू चिकटून बसली तर आज पाणी रिचार्ज जे आपण म्हणतो की ज्याच्यासाठी आपण कंठशोष करतोय की ग्राउंड वॉटर रिचार्ज व्हायला पाहिजे, आणि नदी हा सगळ्यात उत्तम ठिकाण आहे की जिथे ग्राउंड वॉटर रिचार्ज आहे, त्याची आपण भोकच बंद करतो शाडू घालून. हा पण गैरसमज ताबडतोब काढण्याची आवश्यकता आहे. शाडू हा इको फ्रेंडली नाहीये. त्याच्यामध्ये 7 घटक आहेत, ज्याच्यामध्ये सिलिका आहे, मॅग्नेशियम आहे, मँगनीज आहे, आयर्न आहे. हे हेवी मेटल्स आहेत. अहो, हीच माती नदी बरोबर वाहत जाऊन खाली इंदापूर, पंढरपूर, सोलापूरला जाते, त्या शेतामध्ये जाऊन बसते. तीच हेवी मेटल्स पिकांमधून आपल्या पोटामध्ये जात आहेत. या दोन्हीवर जे रंग चढवले जातात, रासायनिक रंग, त्याच्यामध्ये लेड असतो, क्रोमियम असतं, आयर्न, सगळ्या प्रकारचे अतिशय घातक धातू असतात, ते पाण्यात विरघळतात. आज जी रोगराई वाढते ती कशामुळे वाढते ह्याचा पण विचार केला पाहिजे. आधी आपण सायन्स, विज्ञान समजून घेऊया आणि मग त्याप्रमाणे आजच्या काळामध्ये काय करता येईल आपल्याला आणि कमीत कमी याच्या हानी कशी थांबवता येईल याचा आपण विचार नक्की करूया. कृपया आपण इको फ्रेंडली ही फॅड हे थांबवूया. आजच्या काळाची गरज काय आहे तर आपले पाण्याचे नैसर्गिक स्रोत वाचवणं. कुठल्याही गोष्टी जास्त प्रमाणामध्ये नदीमध्ये गेल्या तर प्रदूषण होणार. पण म्हणजे आपण उत्सव साजरा करायचाच नाही का, किंवा ह्या गोष्टी वापरायच्याच नाहीत का? तर जरूर वापरायच्या, पण त्याला काही संयमपूर्वक आपण करायची शिस्त बाळगूया. POPची जर मूर्ती आपण बरोबर घरी आणली असेल तर त्याच्याबरोबर सुपारीच्या गणपतीची पूजा करून आपण सुपारीचा गणपती विसर्जन करू शकतो. शास्त्रामध्ये सुद्धा धातूची मूर्ती त्यांनी सांगितलं आहे धर्मशास्त्रामध्ये, किंवा आपल्याच बागेतली घरातली माती थोडीशी काढून त्याचा छोटासा गणपती करून तो तुम्ही घरातल्या घरात विसर्जन करू शकता. शाडूची माती आणली असेल तर शाडूच्या मातीला नैसर्गिक रंगाने रंगवू शकता. ती पुन्हा दुसरे वर्षी पुनर्वापर करू शकतो, जेणेकरून आपला मुख्य उद्देश काय आहे की नदीमध्ये ह्या गोष्टीचं प्रदूषण होऊ नये. पण याचा अर्थ असा होत नाही की उत्सवाला आपण मर्यादा घालावी. उत्सव आपण जरूर करावा, नैसर्गिक पर्याय निवडावेत. त्या नैसर्गिक पर्याय निवडताना त्याचा पुनर्वापर कसा होईल याचा आपण विचार करूया. यावर्षी करोनाच्या संकटामुळे मात्र नगरपालिका, महानगरपालिका आणि ग्रामपंचायती
या सर्वांनीच पाणवठ्यावर गर्दी न करण्याचं आवाहन केलं आहे. आपण सगळेच खबरदारीचा उपाय म्हणून घरातल्या घरीच बाप्पाचं विसर्जन आपल्या बागेमध्ये किंवा एका बादलीमध्ये करणार आहोत. सरकारने केलेल्या या उपक्रमाचं आणि नियमावलींचं आपण सगळ्यांनीच पालन करायचं आहे आणि नदीवर किंवा विहिरीवर कोणीच जायचं नाहीये. यावर्षीप्रमाणेच पुढे अशीच घरच्या घरीच विसर्जनाची प्रथा आपण सगळे मिळून चालू ठेवूया. नद्या स्वच्छ राहण्यासाठी तुम्ही पण तुमची जबाबदारी पाळाल आणि यापुढे कायमच घरीच विसर्जन कराल. गणपती बाप्पा सगळ्यांनाच प्रिय आहे. तसंच नद्यांवर आपलं जीवन अवलंबून आहे. जीवित नदीचे कार्यकर्ते नेहमीच तुमच्याबरोबर असतील. पुन्हा एकदा धन्यवाद आणि बाप्पाच्या आगमनासाठी शुभेच्छा. नमस्कार.